नमस्कार मंडळी, गुडपूड मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे पालकच्या भज्या. पालक पकोडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने, खूप चटपटीत आणि कुरकुरीत ह्या होतात. चला तर मग, आणि हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा, रेसिपी पूर्ण बघा. आणि मला खात्री आहे तुम्ही ही रेसिपी बघितल्यानंतर नक्की पालकचे पकोडे करून बघणार आणि तुम्हाला ती रेसिपी आवडणार देखील. चला तर मग सुरुवात करून घेऊ आता बनव. चला तर मग मंडळी, आपले पालक भजे बनवायला आपण सुरुवात करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे 150 ग्रॅम पालक घेतलेले आहेत. त्याचे पानं काढून घेतलेले आहेत मी पालकचे, तुम्ही बघू शकतात. तर ही पालक आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. फ्रेश पालक घ्यायची आपल्याला. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्ही माझी कोणतीच न्यू रेसिपी मिस करणार नाही. आणि ही रेसिपी एंडपर्यंत म्हणजेच शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघाल अशी अपेक्षा आहे मला. आणि फीडबॅक नक्की द्या कशी झाली ते. हे बघा, पालक चिरून मी घेतलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, मी एका भाजी धुवायची जी जाळी असते त्याच्यामध्ये मी पालक स्वच्छ धुवून ठेवलेली होती, जेणेकरून त्याच्यातलं पाणी निघून जायला पाहिजे. आता मी टाकते वाटीभर कोथिंबीर याच्यामध्ये. खूप खूप टेस्टी होते ही आणि खूप हेल्दी होते. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. याच्यात मी घालते एक वाटी बेसन पीठ. तुम्हाला हवं तितकं तुम्ही मेजरमेंट वाढवू शकता. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालते मी याच्यात आणि मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ टाकणार आहे मी याच्यात. तिखट घालूया. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. मी अर्धा चमचा टाकते, हळद टाकते, थोडंसं घरातला गरम मसाला देखील मी टाकणार आहे. खूप अप्रतिम टेस्ट येते याच्याने. आणि एक चमचा धनेपूड देखील मी त्याच्यात ॲड करते आहे. आणि चमचाभर जिरे आपण त्याच्यात टाकणार आहोत. ह्या सगळे जे इंग्रेडियंट्स आहेत ते तुम्ही मिस करू नका, याच्याने खूप टेस्टी आणि खूप छान होतात हे पकोडे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे जे मिश्रण आहे याच्यात पाणी न टाकता आपल्याला आधी चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. ही खूप असं ढाबा स्टाईल म्हणजेच हॉटेलसारखी ही रेसिपी आपण बनवतो आहे. तर खूप छान हे मिक्स करून घ्यायचं, आधी त्याच्या मुटकळ्या तयार होतील इतपत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण इतर वेळेस भजींना जसं पीठ तयार करतो त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला याची. आपल्याला हे खूप घट्ट आणि थिक हवं आहे. तुम्ही बघा मी हे कशा पद्धतीने मस्त. याच्यात मी एक थेंब हे पाणी अजून घातलेलं नाही आहे, बिना पाण्याचंच मी हे एकजीव करून घेतलेलं आहे. याच्यात मी कोणत्याही प्रकारचा खायचा सोडा घातलेला नाही, तरी देखील या भज्या खूप कुरकुरीत होतात. आणि अगदी 2 चमचा पाणी मी घेतलेलं आहे. हे बघा, अगदी अगदी म्हणजे अगदी ह्या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपली याची असली पाहिजे, जेणेकरून त्याचे असे पकोडे म्हणजे आपल्याला वळता येतील आणि ते टाकता येतील. चला तर मग आता आपण हे फक्त 5 मिनटं साईडला राहू देऊ. याची गंमत काय आहे माहिती का, हे पालक जे आहे ना अशी आपण खात नाही घरात, मोस्ट ऑफ कोणीच खात नाही. तर ही जर आपण अशा पद्धतीने खाऊ घातली जास्त ऑइलीही होत नाही, लहान मुलांच्या शरीरात देखील जाते. आणि खूप खूप पालक म्हणजे आपल्या आहारात असलीच पाहिजे. जर तेच तेच पालकची भाजी वगैरे खाऊन जर कंटाळा आला असेल आणि जर तुमचा काहीतरी छोटासा इवनिंगचा स्नॅक्स बनवायची तयारी असेल, काहीतरी लिटल लिटल भूक लाग छोटीशी भूक असेल, तर त्याच्यासाठी हा खूप हेल्दी आणि टेस्टी असा पर्याय ऑप्शन म्हणून आहे तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण हे फ्राय करायला घेऊ. बघा मंडळी, इथं मी कढई ठेवलेली आहे, तेल जवळपास तापलेलं आहे आणि छान असे आपले कुरकुरीत पालक भजे करायला मी आता सुरुवात करते. आधी आपण चेक करून घेऊ तेल परफेक्ट तापले का नाही. तुम्ही बघू शकता पकोडा लगेच वरती आला आहे. गॅस थोडासा मीडियम फ्लेमवर ठेव आणि ह्या पद्धतीने आता कढईत मावतील तितके पकोडे आपण काढून ठेवणार आहोत. अजून एक महत्त्वाची टीप, पालकच्या पकोड्यांमध्ये कधीच पालक पूर्ण झाकलं जाईल इतपत बेसन पीठ घालायचं नाही. जितकं आपण बेसन पीठ घेतलं आहे नक्कीच त्याच्यापेक्षा जास्तच आपल्याला
पालक घ्यायची आहे, त्याच्याने अप्रतिम टेस्टी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसूण जेवढा जास्त घातला, जेवढा जास्त म्हणजे खूपही जास्त नाही पण परफेक्ट असा जास्तीचा थोडासा लसूण घातला तर लसूण आणि पालकचा कॉम्बिनेशन खूप छान आहे, खूपच टेस्टी होतात ते। चला आता हे पटापट अशा पद्धतीने मी तळून घेते म्हणजे हा हा सुगंध तर एकदम अप्रतिम येतो आहे त्याचा। चला हे आता आपण ही पहिली बॅच तळून घेऊ छानपैकी। तुम्ही जर अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा, साध्या सिंपल घरगुती सरळ सोप्या रेसिपी बघण्यासाठी मला नक्की फॉलो करा। चला आता हे आपण तळून घेऊ छान। हे बघा ते फ्राय झाले की ऑटोमॅटिक जागा सोडतात, तुम्ही बघू शकता। मीडियम फ्लेमवर मी यांना तळते। मीडियम फ्लेमवर तळण्याचं कारण असं का ते त्याच्यातली जी पालक आहे ती कच्ची राहायला नको, ती सुद्धा पूर्णपणे शिजली पाहिजे। आणि तुम्ही तेही बघू शकतात की ते किती कुरकुरीत आणि किती सुंदर दिसत आहे। वाव, हे खायलाही तितकेच टेस्टी होतात, तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल। आता हे झालेले आहेत, हे बघा त्यांचा रंग ब्राऊन झाला आहे। आपण आता हे प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊ। आणि ह्याच पद्धतीने दुसरी बॅच देखील मी तळून घेणार आहे। गॅस मी बारीक केला आहे आता कारण तेल ऑलरेडी खूप तापलेलं आहे। मग दुसऱ्या बॅचच्या वेळेस आपण गॅस बारीक केला तर म्हणजे ती वरून जळत नाही आणि मध्ये कच्ची राहत नाही, परफेक्ट शिजते। हे बघा आता मी गॅस परत फ्लेम वाढवली गॅसची। आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बघितलं असेल मी कोणत्याही प्रकारचा खायचा सोडा याच्यात वापरलेला नाही, तरी देखील या भजे कुरकुरीत होतील। त्याचं कारण असं सांगते मी, मी घेतलेलं आहे सम्राटचं बेसनपीठ घेतलेलं आहे मी। तुम्ही जर घरातलं बेसनपीठ वापरत असाल तर अगदीच पिंच भरून तुम्ही अगदी चिमूटभर खाता सोडा घाला म्हणजे अजून कुरकुरीत होतील। खाता सोडा न घालण्याचं म्हणजे असं नाही का ह्या बेसनपीठात खाता सोडा असतं ऑलरेडी, असं काही नाही, पण ते थोडंसं फुलफुलीत असतं। आणि त्याच्यात मोस्ट ऑफ भजींसाठी बेसनपीठमध्ये सम्राटच्या बेसनपीठमध्ये खाता सोडा घालायची जास्त गरज नाही पडत। आणि पडली बी तर ज्याला आवडत असेल तो घालेल, कारण जास्त खाता सोडा ऑइल पण खूप घेतो आणि शरीरासाठी घातक देखील असतो खायचा सोडा खूप जास्त प्रमाणात त्याचा यूज केल्याने। त्याच्यामुळे विदाऊट खाता सोडाच मी हे केले आहे। आणि पालकची जी एक रेसिपी ती म्हणजे पालक कोणत्याही पद्धतीने असो पण आपल्या पोटात ती गेली पाहिजे, हे खूप इम्पॉर्टंट आहे। तर पालक मसाला पुरी, पालकच्या मसाला पुरी कशा बनवायच्या ते सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा। आणि हे बघा अशा पद्धतीने आपले सगळे पकोडे एकदम तयार आहेत, तळून झालेले आहेत सगळे। आता हे पण मी काढून घेते आणि आपण यांना तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत टोमॅटो सॉससोबत कशाही सोबत हे सर्व करू शकता। आणि हे बघा मंडळी आपले मस्तपैकी चटपटीत आणि कुरकुरीत पालकचे पकोडे एकदम रेडी आहेत। पालक भजे नक्की तुम्ही करून बघा आणि कसे झाले ते नक्की सांगा, मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते। हे बघा अतिशय आतून खुसखुशीत आणि बाहेरून मस्तपैकी कुरकुरीत असे हे पालकचे भजे होतात। तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा। रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।